नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. काजू बोंडाबाबत ब्राझील दौऱ्यात महत्त्वाचा करार. पालकमंत्री कक्षामुळे जनतेचे प्रश्न जलद गतीने सुटणार, पालकमंत्री नितेश राणे यांचं प्रतिपादन. आणि सफाई कर्मचाऱ्यांच्या पीएफ वर कोणाचा डल्ला. आता पाहूया सविस्तर बातम्या. अखिल भारतीय मराठा महासंघ, सिंधुदुर्गच्या आणि सिंधू विकास संशोधन व कौशल्य विकास संस्था कुडाळ यांच्या माध्यमातून सावंतवाडी येथील जगन्नाथराव भोसले उद्यानासमोर 3 दिवसीय कमर्शियल व्हेकल एक्स्पो आयोजित करण्यात आला आहे. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या शुभ हस्ते याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार दीपक केसरकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष संजू परब यांचा सत्कार अखिल भारतीय मराठा महासंघाकडून करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष संजू परब, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. या एक्स्पोमधून मराठा व ओबीसी व्यावसायिक वाहनधारकांसाठी बिना व्याज व्यावसायिक वाहन खरेदी करण्याची सुवर्ण संधी आहे. मराठा समाजाला महाराष्ट्र शासनानं अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे व्याज प्रतिपूर्ती योजना लागू केली आहे. या योजनेच्या धर्तीवरती ओबीसी वर्गाकरिता महाराष्ट्र शासनाने शामराव पेजे कोकण इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेतून व्याज प्रतिपूर्ती लाभार्थ्यांना दिली जाते. या दोन्ही योजनांमधून कर्जावरील व्याजे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात शासनाकडून जमा केली जाते. याचा अनेकांना लाभ होणार आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष संजू परब, महाराष्ट्र राज्य ट्रक, टेम्पो ट्रॅक्टर व बस वाहतूक महासंघ मुंबईचे अध्यक्ष प्रकाश गवळी, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत, अभिजित सावंत, सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सीताराम गावडे, उद्योग व व्यापार अध्यक्ष पुंडलिक दळवी, सोनू गवस, उदय पास्ते, मनोहर एरम, विनय गायकवाड, वैभव जाधव, प्राध्यापक सतीश बागवे, रुजुल पाटणकर, अशोक दळवी, उमाकांत वारंग, अपर्णा कोठावडे, संजय लाड, अखिलेश कोरगावकर, प्रशांत ठाकूर, दिगंबर नाईक, आनंद नाईक, अभिजित सावंत, बापू राऊळ, शांताराम पारदीप आदी उपस्थित होते. सिंधुदुर्गाच्या ओरोस मुख्यालयामध्ये पालकमंत्री कक्षचं उद्घाटन आत्ताच झालेलं आहे. पालकमंत्री कक्ष उद्घाटन करण्याचं आमचं प्रमुख उद्दिष्ट जेवढं आहे ते प्रशासन आणि सामान्य जनता यांच्यामध्ये कधी कधी काही कामाचा विलंब होतो. या मुख्यालयामध्ये सगळेच कलेक्टरपासून सगळेच प्रमुख जे आमचे प्रशासकीय प्रमुख चेहरे आहेत, अधिकारी आहेत, ते ह्या परिसरामध्ये बसतात आणि म्हणून लोकांची कामं अजून गतिमान पद्धतीने व्हावीत, लोकांना अजून सहकार्य मिळावं. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांच्यासाठी त्याच्या वेळी उपलब्ध व्हावं या उद्दिष्टाने हे पालकमंत्री कक्ष आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे. या कक्षामध्ये बसण्याच्या माझ्या तारखा आणि माझी वेळ ही निश्चित केली राहील. त्या पद्धतीने ती वेळ आणि तारीख जनतेला कळवण्यात येईल, जेणेकरून एक कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी कुठल्या दिवशी उपलब्ध असेल. साधारण माझा प्रयत्न एवढा असेल, किंबहुना मी निश्चित पद्धतीने की आठवड्यातून एकदा म्हणजे जेव्हा माझ्या दौरा आहे 2-3 दिवसाच्या दौऱ्यामध्ये एक दिवस या कक्षामध्ये पालकमंत्री म्हणून मी जनतेसाठी उपलब्ध असेल. म्हणून आठवड्यातून एकदा या कक्षामध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ओरोस मुख्यालयामध्ये त्यांची जी काही प्रलंबित कामं आहेत, कुठलीही कुठल्याही आमच्या डिपार्टमेंटकडे कुठली कामं, कुठली पाठपुरावा करायचा असेल तर हाकेच्या अंतरावर आता आम्ही सगळेजण एक दुसऱ्यासाठी उपलब्ध आहोत. राज्य सरकारकडे काही त्यांची मागणी असेल किंवा काही निवेदनं असतील तेही घेण्यासाठी मी इथे उपलब्ध असेल. म्हणून जनतेच्या आयुष्यामध्ये किंवा जनतेची कामं अजून गतिमान पद्धतीने व्हावीत या प्रमुख उद्दिष्टाने आज हे कक्षाचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे. सरकार शेवटी काय भूमिका घेते, सरकारचे प्रमुख योग्य वेळी निर्णय घेतील. फक्त मी त्या दिवशी बोललो, आजही बोललो जेव्हा जेव्हा गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण काढलेलं आहे तेव्हा तुम्हाला सांगून काढलेलं नाही. आमचे पोलीस खातं, आमचं सरकार योग्य वेळी निर्णय घेतील आणि सर्वात पहिले तुम्हाला ब्रेकिंग न्यूज भेटेल, मग त्याची वाट पहा. राज्याचं 10 तारखेला मांडलं जाणार आहे. त्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रामुख्याने आता माझ्या खात्याअंतर्गत
पारंपरिक मच्छीमारी संदर्भात मला एक प्रश्न आला. त्या संदर्भात एकंदरीत पारंपरिक पर्सनेटबद्दल आमच्या राज्य सरकारची काय भूमिका होती, त्या दृष्टिकोनातून आमची भूमिका आम्हाला स्पष्ट करण्याची संधी मिळाली. आणि म्हणून राज्य सरकार म्हणून जे राज्याला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून जी पावलं उचलायला लागतील, जे निर्णय घ्यायला लागतील, ते आमचं सरकार म्हणून आम्ही घेतो आहे. आता अधिवेशन तसं 4 आठवड्याचं आहे, पहिलाच आठवडा गेलेला आहे. आता रंग चढत चाललेला आहे. तुम्ही पहिल्या आठवड्यात तुम्ही पाहिलं असेल. म्हणून आता टप्प्याटप्प्याने 4 आठवड्यानंतर या राज्याला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेलं आमचं हे सरकार निश्चित पद्धतीने महत्त्वाचे निर्णय घेतील आणि ज्याचा प्रतिबिंब जनतेच्या आयुष्यामध्ये दिसेल. सर, वाढवण विषय नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर मी तुम्हाला सगळ्या जणांना वाढवण बंदराची भेट घेण्यासाठी मी घेऊन जाईल, कारण की तुमच्या प्रश्नामध्ये पण थोडं जरा अजून फरक दिसेल. तो फक्त जलवाहतुकीसाठी तो प्रकल्प नाही, तो एक देशातला फार मोठा, किंबहुना मी एशिया पट्ट्यातला एक फार मोठा, आशिया पट्ट्यातला एक फार मोठा प्रकल्प आहे. त्याच्यामुळे आमच्या देशाला महासत्तेच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी जे आमचे सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब करत आहेत, त्या गोष्टीला निश्चित पद्धतीने मोठा हातभार लागेल एवढी क्षमता त्या एका वाढवण प्रकल्पामध्ये आहे. माझी इच्छा आहे की तुम्ही सगळ्या जणांनी तिथे यावं. जे नरेंद्र मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी जे काय घडवत आहेत ते तुम्ही खुल्या डोळ्याने पहा. प्रस्ताव जो अल्पनिधीचा प्रस्ताव जो तुम्हाला असं वाटतं, त्या संदर्भात मी तिकडच्या प्रमुख मान्यवरांच्या पुस्तकात आहे. त्या प्रस्तावाचा पाठपुरावा मी स्वतः राज्य सरकारकडे करतो आहे. औरंगजेबाची कबर किती वर्ष किती काळ आमच्या महाराष्ट्रात राहील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच. पण आमच्या शिवरायांच्या ह्या मंदिरासंदर्भात जे आपण उल्लेख केलेला आहे त्या बाबतीमध्ये आमचं सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल, जेणेकरून तुम्हाला हे प्रश्न विचारायची वेळ येणार नाही. औरंगजेबाची जी कबर आहे ती उखडून टाकण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून होते आहे. खूप झालेलं आहे. प्रत्येकाने तुम्हाला बातम्या दिलेल्या आहे. आता कृतीत काही ज्या गोष्टी करतो तो तुम्हाला काही आठवड्यात तुम्हाला दिसतील. कारण का ते आता काय बोलून रोज आम्ही स्टेटमेंट देणार की वन्य प्राण्यांचा त्रास कमी होणार, मग ते पंचनामे होतात, मग त्यांना मदत घ्यायला लागते. त्या संदर्भात आमच्या दोडामार्गमध्ये एक आंदोलनही सुरू आहे. त्याही लोकांच्या मी संपर्कात आहे. पण जंगली हत्ती असेल, गौरळी असतील, या संदर्भात ज्या गोष्टी उपाययोजना करायच्या आहेत त्या आता कृती करण्याची वेळ आलेली आहे. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला उत्तर भेटेल. सावंतवाडीत श्री एकमुखी दत्त मंदिर व श्री वासुदेवानंद सरस्वती मंदिर सबनीसवाडा येथे होणाऱ्या भक्तनिवास व सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई यांच्याकडून प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत भक्तनिवास व सुशोभीकरण काम मंजूर झालाय. या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. एकमुखी दत्त मंदिराच्या मागील जागेत 4,34,94,000 रुपये खर्च करून भव्य दिव्य असं भक्तनिवास उभं केलं जाणार आहे. मंदिराच्या समोरील उजव्या बाजूस जागेत सुसज्ज अन्नपूर्णा इमारत बांधली जाणार आहे. यामध्ये दत्त भक्तांना निवास तसंच योगा हॉल, पुजाऱ्यांना राहण्यासाठी सुसज्ज खोली आदी सुविधा निर्माण केल्या आहेत. भविष्यात दत्त मंदिराच्या भक्तनिवासाच्या माध्यमातून भाविक भक्तगणांची राहण्याची उत्तम सोय होणार आहे. त्या कामाचं भूमिपूजन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. वासुदेवानंद सरस्वती मंदिर व्यवस्थापन उपसमिती सावंतवाडी यांच्याकडून केसरकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष संजू परब, उपसमितीचे सचिव जितेंद्र पंडित, खजिनदार सुधीर जुमे, कंत्राटदार सचिन गडेकर, वास्तुविशारद मनीष परब, ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष अण्णा देसाई, पुरोहित परशुराम कशाळीकर, दीपक पटेकर, सुधीर कराडकर आदी भक्तमंडळी उपस्थित होते. गेली 5 वर्ष वारंवार पाठपुरावा करून सुद्धा काही कर्मचाऱ्यांचे पीएफ आणि पगार न झाल्यामुळे आज सावंतवाडी नगरपालिकेच्या 70हून अधिक कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कामावरती रुजू होणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, परंतु सकारात्मक चर्चा झाली नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आम्ही गेली अनेक वर्ष काम करत आहोत, त्यामुळे दीपक केसरकर यांनी आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. वारंवार पाठपुरावा करून सुद्धा कोणतीही सकारात्मक भूमिका प्रशासन व ठेकेदाराकडून घेण्यात आली नाही. सुरक्षेच्या दृष्टीने हातमोजे, बूट तसंच अन्य साहित्य वेळेवरती उपलब्ध करून दिलं जात नाही, त्यामुळे तशाच परिस्थितीत काम करावं लागतंय अशी कैफियत मांडली. वारंवार लक्ष वेधून सुद्धा प्रशासन किंवा ठेकेदार दाद देत नाहीत, त्यामुळे जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही कामावर रुजू होणार नाही अशी भूमिका सफाई मित्रांनी घेतली आहे. नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही आमच्या ज्या मागण्या होत्या त्या आम्ही त्यांना लिहून दिलेल्या आहेत, पेपरमध्ये दिलेल्या आहेत. वारंवार आम्ही त्यांना कागदपत्र देत असतो, तरी आमची त्याची दखल घेतली जात नाही. त्यामुळे आम्ही आज काम बंद करायचं ठरवलेलं आहे. 4 तारीखला आम्ही पत्र दिलेलं होतं, 4 तारीख काम बंद करणार म्हणून. त्यांच्या शब्दावर आम्ही काम बंद केलं नाही. आज आमच्या मागण्या घेतलेल्या नाही, ही गोष्ट पूर्ण केलीच नाही. त्याच्यामुळे आम्ही आज काम बंद केलं. तोपर्यंत आमचं व्यवहारात पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू करणार नाही. नमस्कार, मी अमोल भरत पेंडोरकर, सावंतवाडी नगर परिषद कर्मचारी, कंत्राटी कामगार. मी आणि माझे कर्मचारी सावंतवाडी कचरा डेपोला आहोत. तर आमचे 4 वर्षाचे पेमेंट वाढलं नाही. त्याच्यानंतर काही लोकांचं PF जमा झाले नाही. त्याच्यानंतर आम्हाला काही सुविधा पाहिजेत, ग्लोव्ज वगैरे किंवा अजून इतर काही गोष्टी आहेत, ते आम्हाला भेटत नाही. आणि पेमेंट वगैरे आमचा टायमावर होत नाही. तो आम्ही टायमावर व्हावा याच्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. शंकर महादेव मयेकर हे माझे सगळे मागे जेवढे आहेत ते माझे सगळे साथीदार, की 5 वर्षासाठी आम्ही यांच्यासाठी भांडतो आहे. आमच्या PFसाठी आमचा PF अजूनही त्यांच्यानी पुरा केलेला नाही आहे आणि आम्हाला आश्वासनं देत आहेत. आमचे मागील पगारातले पैसे राहिलेले ते पण यांच्याने आम्हाला दिलेले नाही. ते पण आज देतो, उद्या देतो, असं करून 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 असे दिवस पुढे ढकललेले आहेत. आणि आता आम्हाला हा चेक देतो, तो चेक देतो, ह्या साहेबांकडे जाऊया, त्या साहेबांकडे जाऊया, ह्या आमदारांकडे जाऊया, त्या आमदारांकडे. आता आम्ही आमदारांपर्यंत गेलो, आमदारांनी 10 मिनिटात येतो म्हणून सांगितलं. 1-1.5 तास झाला तरी ते आले नाही. तरी आम्ही तिथे थांबलो आणि आता आम्ही इकडे आलो आणि शेवटचा आता आम्ही निर्णय घेतला की जोपर्यंत आमचे मागणे पूर्ण होत नाही, जोपर्यंत आमचे पैसे काय आहेत ते आमच्या अकाउंटवर किंवा PFच्या अकाउंटवर जमा होत नाही, किंवा आज मागील पगारातला जो काय राहिलेला फरक आमच्या हातात किंवा आमच्या अकाउंटवर जो जमा होत नाही तोपर्यंत आम्ही काम करणार नाही, असा आमच्या सगळ्या कामगारांचा मत आहे. किती कामगार आहेत? तरी आमच्या जवळजवळ 70-80 कामगार आहेत. हो मारे सगळ्यांचे छत्रपती उदयनराजे भोसले संस्थापक असलेल्या राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. माजी मंत्री दीपक केसरकर यांनी यावेळी उपस्थिती दर्शवली होती. आमदार दीपक केसरकर, माजी नगराध्यक्ष संजू परब यांचा सत्कार करण्यात आला. तसंच उपस्थित महिलांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर, ज्ञानेश्वर पारधी, कल्याण कदम, साक्षी गवस, पूजा गावडे, सेजल पेडणेकर, संचिता गावडे, अनगा रांगणेकर, सेजल पेडणेकर, अंकिता सावंत, सुभाष गावडे, संगीता पारधी, साक्षी तळवणेकर, अंकिता माळकर, सुहासिनी शेट्टी, आरोही गवस आदींसह राजे प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांना आरक्षण देऊन त्यांना राज्यकारभार करण्याची संधी मिळालेली आहे. अशा महिलांच्या माध्यमातून सुद्धा अनेक सरपंच आहेत, महापौर आहेत, खूप सेवा आपल्या राज्याच्या समाजाची घटक आहेत. पण यांच्या पुढे जाऊन आपल्याला अधिक काम महिलांसाठी केलं पाहिजे. महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवून त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे. आणि हे सगळे कार्यक्रम आपल्या राज्याच्या वतीने चालू असतात, आपल्या जिल्ह्यामध्ये चालू असतात. त्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आपल्याकडे वेगवेगळे उपक्रम देत असताना विशेष 2 उपक्रम जे खूप या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक आपण कुक्कुटपालनाचा कार्यक्रम, त्याच्यामध्ये 4,500 महिला आज काम करतात. गाईंचा कार्यक्रम दिलेला आहे, त्याच्यामध्ये महिला काम करतात. आता तर आपल्याकडे नवीन टुरिस्ट बसेस येतात, त्या बसेस चालवण्याचं काम आणि त्याचं संपूर्ण संचलन करण्याचं काम हे सुद्धा महिला करणार आहे.
आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या हाऊसबोट आहे त्या सुद्धा महिलांना चालवायला दिल्या जाणार. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये यापूर्वी आम्ही हाऊसबोट महिलांना चालवायला दिलेले आहे आणि त्याच्यामुळे जे पुरुष करू शकतात ते महिला निश्चितपणे करू शकतात आणि त्याच्यामुळे छोटे छोटे जे काय उपक्रम ते नगरपालिकांच्या माध्यमातून चालवले जातात. विशेषतः त्या ठिकाणी गार्डन तिथले रेस्टॉरंट महिलांच्या माध्यमातून आता चालवले जातात. ज्या ज्या ठिकाणी आमचे हॉल आहे त्या ठिकाणी कॅटरिंगचं काम हे महिलांच्या बचत गटांना दिलं जातं आणि त्याच्यामुळे हे सगळं साहित्यसुद्धा सिंधुरत्नामधून मोफत त्यांना उपलब्ध करून दिलं जातं. पण त्यांनी सुद्धा चांगली सेवा दिली पाहिजे. या व्यवसायांमध्ये सुद्धा आपलं नाव मोठं केलं पाहिजे आणि या निमित्ताने एक आगळं वेगळं असं महाराष्ट्रसुद्धा उभं राहायला पाहिजे आणि ते काम आपण सर्व कराल याची मला खात्री आहे. आपल्या सर्वांना महिला दिनाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक. मुंबई येथील कोकण महोत्सवात कोकणी मेवा चाकरमान्यांना चाखायला मिळत आहे. त्यात कोकण वैशिष्ट्य असलेलं मालवणी खाज्यासहित अन्य कोकणी पदार्थ उपलब्ध आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथील तरुणांनी येथे स्टॉल लावलाय. त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दादा, मुंबईत येऊन स्टॉल लावलास, कसो अनुभव आहे? काय लोकांचा प्रतिसाद मिळाला? चांगला अनुभव असा, लोकांचा प्रतिसाद पण चांगला असा. पुढे सगळी मानवणी लोक असेल, नामदान दिलेली असेल खरेदी करून. काय काय वस्तू विक्री ठेवलास आणि लोकांची काय काय मागणी? पिठी हा बोलताची, वड्याचा पीठ हा, लावण्याचा पीठ होता, मानवणी खाजा असा, त्यानंतर शेव लाडू, शेंगदाणा लाडू, गावठी पोहे असेल, उकडे तांदूळ असेल, लोणची असेल, मिरचीचा मीठ, हळदीचा लोणचा असा, उपमा असेल, त्यानंतर पिठा असेल वेगवेगळ्या प्रकारची, नांगर पीठ, आपला वडे पीठ वगैरे. सगळ्या कोकणातल्या जितके वस्तू असतात तेवढे सगळे आणलेले, म्हणजे जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. कोकणातनं थेट मुंबईत येलास, कसं लोकांचा प्रतिसाद मिळाला? लोकांची काय काय मागणी असतात? लोकांचा प्रतिसाद चांगला असा, मागणी पण चांगली असा. आमच्या लोकला येतं इकडे खरेदी करून आणि एवढं चांगलं पंचायतनी दिलेलं असतं. आतापर्यंत ग्राहक आता आलेले आहेत, त्यांची काय डिमांड राहिली आहे? कशा पद्धतीने या तुमच्या प्रोडक्टबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आहे? ग्राहकांची डिमांड असा खूप असा. आता डिस्ट्रीब्युटर वेगवेगळे म्हणजे ते मुंबईत राहणारे डिस्ट्रीब्युटर, दुकानदार सगळे बरेच जण येऊन भेटून जातात. आपले कार्ड आम्ही देतो, लिस्ट वगैरे बाकी चांगलं प्लॅटफॉर्म यांनी तयार केलेलं असा. मालवणी खाजा वगैरे भरपूर प्रतिसाद असा. कोकणातली लोक येऊन खाजा कोकणसात लाईव्हचा स्मार्ट लीडर पुरस्कार मिळाल्याबद्दल मनसे तालुकाध्यक्ष संतोष मयेकरांचं दाभोळे गावात खास कौतुक करण्यात आलं. गावचा व्यक्ती तालुका पातळीवरती राहून लोकांचे प्रश्न सोडवतो हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. त्यामुळे समाधान वाटतं असं मत यावेळी दाभोळे सरपंच श्रीकृष्ण अनभावणे यांनी व्यक्त केलं. यावेळी सरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजसाहेब ठाकरेंचे आभार मानतो. त्यांनी मला देवगड तालुक्याची ही जबाबदारी दिली आणि मी पूर्णपणे त्यात यशस्वीपणे केलं आहे. पण हा जो पुरस्कार दिला गेला आहे त्यात माझं जास्त स्नेहाचा वाटा माझे मनसेचे नेते श्री सावंत साहेब, आमचे पक्ष निरीक्षक संदीप दळवी साहेब, तसेच गजानन राणे साहेब यांचा पण वाटा आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला राजसाहेबांच्या मागे की बाबा हा मुलगा काम करू शकतो. 1.5-2 वर्ष माझं काम चालूच आहे आणि यापुढे पण काम चालू आहे. तसेच माझ्या गावातले पण काही प्रश्न असतात. आमचे सरपंच साहेब, पोलीस ताई, पाटील ताई साहेब यांच्याकडे पण मी सतत तगादा लावत असतो. त्यामुळे माझं काम चालू आहे आणि कोकण सातचे मी खरंच आभार मानतो की त्यांनी मला याच्यासाठी निवड केली. धन्यवाद. आमच्या गावचे संतोष मयेकर हे आमच्या गावचे असल्यामुळे आम्हाला ते कुठल्याही पक्षाचे जरी असले तरी आम्हाला एक अभिमान आहे की आमचा एक व्यक्ती तालुका लेवलला काम करून लोकांचे प्रश्न सोडवतोय. तर याच्यामध्ये आम्हाला एक समाधान वाटतं. त्याच्याबद्दल संतोष मयेकर जे आहेत ते पूर्वी मुंबईला होते आणि मुंबईवरून गावच्या ठिकाणी येऊन गावच्या लोकांशी नाळ जुळवणं इतकं सोपं नसतं
आणि त्यांनी संपूर्ण देवगड तालुक्यात आपलं पदभार स्वीकारताना मनसे तालुका अध्यक्ष म्हणून जे त्यांनी कामकाज सामाजिक पद्धतीचं जे कामकाज केलं तर निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. त्यामुळेच हा पुरस्कार त्यांना तुमच्याकडून मिळालेला आहे असं आम्हाला वाटतं. कारण आमच्या गावातील कार्य देखील त्यांचं जर बघितलं तर ते कुठल्या जाती धर्माच्या याच्यात अडकलेले नाही आहे. सगळ्या लोकांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. गावातील अनेक प्रश्न ते हिरिरीने ग्रामपंचायत असून दे, तालुका स्तरावर असून दे, अगदी शासन स्तरावर असून दे चांगल्या पद्धतीने मांडत असतात आणि लोकांना न्याय मिळवून देण्याच्या साठी ते सतत धडपडत असतात. आणि मुंबईत राहिलेली व्यक्ती गावाशी अशा पद्धतीने जुळवून घेते आणि पुरस्कार त्यांना मिळतो. हे निश्चितच आम्हाला सर्वांनाच गावकऱ्यांना अभिमानाची गोष्ट आहे आणि मनापासून तुम्हाला कोकणसार लाईव्हवाल्यांना त्याचबरोबर जी तुम्ही निवड केलेली योग्य निवड आहे असं आम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटतं आणि निश्चितपणाने त्यांना पुढे सुद्धा असेच मोठे पुरस्कार मिळतील अशी मी आशा या ठिकाणी गावकरी मंडळाच्या वतीने व्यक्त करतो. आज आमच्या गावचे सुपुत्र संतोष मयेकर यांना जो काय आज कोकण लाईव्हच्या माध्यमातून आज स्मार्ट लीडर हा जो काय पुरस्कार आपण बहाल केलेला आहे याबद्दल आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आज संतोषचा आज सन्मान नसून गावाचा सन्मान आहे याबद्दल आम्ही आधी कोकण लाईव्हचे आम्ही आभार मानतो. आणि आज ही व्यक्ती सतत गावात तळमळत असते काम करण्याचे. तालुका लेवलला जिल्हा लेवलला सुद्धा त्यांचे संपर्क असतात आणि हे त्यांच्या आम्ही संभाषणातून वेळोवेळी ऐकलेलं आहे. आणि अशा व्यक्तीचा हा जो सन्मान झालेला आहे याबद्दल आम्ही तुमचे पुनश्च मनपूर्वक आभार मानतो कोकण लाईव्हचे. आणि त्यांना पुढे उत्तरोत्तर अशीच त्यांची प्रगती होऊन त्यांना सन्मान मिळत जावो ही आम्ही प्रार्थना ईश्वरचरणी करतो आणि कोकण लाईव्हचे पुन्हा आपले आभार मानतो. धन्यवाद. राज्याचे बंदर विकास व मत्स्य व्यवसाय मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी उबाटा शिवसेनेनंतर आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का दिलाय. शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे ओबीसी सेल तालुकाध्यक्ष सिद्धेश तेंडुलकर यांच्यासह 50हून अधिक कार्यकर्त्यांनी नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केलाय. आज नामदार राणे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. सावंतवाडी तालुक्यात शरद पवार राष्ट्रवादीला मोठा धक्का मानला जातोय. ओबीसी सेल तालुकाध्यक्ष सिद्धेश तेंडुलकर यांच्यासह 50हून अधिक कार्यकर्त्यांनी मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केलाय. उबाटा शिवसेनेनंतर राणेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का दिलाय. मंत्री राणेंच्या उपस्थितीत सिद्धेश तेंडुलकर, प्रिया गावडे, मानसी न्यूजेकर, संतोष आसेकर, भालचंद्र सावंत, प्रशांत मेस्त्री, महेश गवंडे यांसह 50हून अधिक कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. नितेश राणे सिंधुदुर्गचे पालकमंत्री झाल्यापासून जिल्ह्याच्या विकासाला वेग आलाय. सर्व समाज घटक आणि सिंधुदुर्गातील जनता त्यांच्या कार्यावरती समाधान व्यक्त करत आहे. आमच्या भागाचा विकास नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली होऊ शकतो असा विश्वास पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा संघटक महेश सारंग, रवींद्र मडगावकर, प्रमोद गावडे, चंद्रकांत जाधव, महेश धुरी आदी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. ग्लोबल कोकण महोत्सवाचं आयोजन खूप सुंदर आहे. थेट कोकणात आल्याचा अनुभव आला. मुंबईकरांनो, येवा कोकणात, कोकण आपलंच असा असं आवाहन माजी आरोग्य मंत्री दीपक सावंत यांनी केलं. काय म्हणाले दीपक सावंत पाहूयात. ग्लोबल कोकण ही कन्सेप्ट खरंच गेल्या काही वर्षापासून संघटना राबवत आहेत आणि त्यांचं हे मुख्य स्वरूप बघून खरोखर खूप अभिमान वाटतो की कोकणामध्ये एवढी जैवविविधता आहे, एवढी संपत्ती आहे, एवढी पशुसंपत्ती आहे आणि व्हरायटी आहे कोकणामध्ये. आणि पर्यटनासाठी थायलंड देखील कमी पडेल इतकं मोठं कोकण आपलं आहे आणि आपले बीचेस इतके सुंदर आहेत की याच्यावरही मराठी माणसाला फॉरेनला जायची गरज नाही आहे. आपणच डेव्हलप केलं तर कोकणची समृद्धी दूर नाही आहे. आणि मी सर्व कार्यकर्त्यांना, यादवरावजीचे सर्व कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या सर्व असोसिएट्सला धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की हे अतिशय सुंदर काम करतायत आणि त्यांचं काम असंच पुढे जावं आणि कोकणातल्या लोकांना रोजगार मिळेल आणि ते सेल्फ डिपेंडंट होईल. सर, तुम्ही देखील कोकणातले आहात आणि किती कोकण अनुभवायला मिळतोय मुंबईमध्ये, त्याबद्दल काय सांगा. मी कोकणातला आहे. मी वर्षातनं 2 किंवा 3 वेळा जाऊ शकतो. पण या तुमच्या प्रदर्शनात आल्यानंतर असं वाटतं की आपण कोकणातच जाऊ. खरं कोकणाचं स्वरूप अनुभवायला मिळते. म्हणजे अगदी शिमल्यापासून सगळं त्याने दाखवलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं काही वेगळं वाटत नाही. आपण या
नेस्कोमध्ये आहे असं पण वाटत नाही. आपण कोकणातच जावं तसं वाटतं. मुंबईतील कोकणकर मंडळींना काय संदेश द्याल, काय आव्हान कराल? मुंबईतल्या उद्योजकांना असं सांगेन आणि तरुण पिढीला असं सांगेन की पुन्हा एकदा कोकणाकडे वळा. कोकण आपलंच आहे. जेव्हा कोकण आपलंच असा किंवा दूध, अंडी किंवा मांस हे आपल्याला पशुकडूनच मिळतं. त्यासाठी एक आधुनिकतेच्या युगामध्ये वाढती लोकसंख्या विचारात घेऊन की बाबा आपल्याला जेवढं पुरेल तेवढं विज्ञानाच्या मानकानुसार दूध आहे, अंडी आहे किंवा मांस आहे हे मिळावं म्हणून काहीतरी एक मार्गदर्शनपर कार्यक्रम म्हणून या कार्यक्रमाचं एक आयोजन करण्यात आलेलं आहे. शेवटपर्यंत ते जगावं ह्या भूमिकेने त्यांची संकल्पना आवडली. अजून मला माहिती नव्हती ते आहे. पूर्वी पेपरात वगैरे वाचून रत्नागिरी खेडमध्ये वगैरे कोकरे कुठे कोणतरी मोठी गोशाळा होती ते ऐकून माहिती होतं आणि वरती घाटावर त्या पट्ट्यात आहेत गोशाळा. पण ह्या आपल्या वैभववाडी तालुक्यात हे असं सांभाळत आहेत. निश्चितच कौतुकास्पद बाब आहे. शेतकरी बंधूंनो, दिवसेंदिवस पशुधन हे कमी होत चाललंय. हे चांगल्याचं लक्षण आहे. पशुधन हे आपलं असायलाच पाहिजे. शेतकऱ्याकडे आज शेती सगळी ओत पडत चालली. यांत्रिकीकरण जरूर करा. म्हणजे स्वतःसाठी बैल जे आहेत ते आपल्याकडे आता नाहीत. म्हणजे कमी श्रमात ट्रॅक्टर उपलब्ध पर्याय झालाय. पण म्हशी, गायी हे जे दूध उत्पादन देणाऱ्या ज्या प्रजाती आहेत त्या आपण निश्चितच पाळल्या पाहिजेत, जोपासल्या पाहिजेत. जेणेकरून घरातलाही आपली गरज भागेल, दुधाची गरज भागेल. प्लस डेअरीला जरी घातलं तरी आर्थिक आपला अर्थार्जन तेवढं शेतकरी कुटुंबाचं होईल. शेतकरी ह्या भागात आता डॅम झालंय त्याच्यामुळे पाण्याचे कॅनल वगैरे तयार होतील, झाले असतील. वेगवेगळ्या आपल्याला शेत पिकं, मका पिकं वगैरे अशी घेता येतील जनावरांच्या दृष्टीने. गवत एवढं आजूबाजूला वाढलेलं आहे की आता एवढी अग्नी वनवा लावला जातोय आणि नष्ट केलं ते चरायला गुरच शिल्लक नाही शेतकऱ्याकडे. अशी परिस्थिती आजच्या काळात झालेली आहे. काही बागा ग्रास कटर लावून साफ केलं जाते. तीच जर जनावरं चरली असती आपली तर ऑटोमॅटिक बाग साफ झाल्या असत्या. ते पूर्वी तसं व्हायचं, आता ते होताना दिसत नाही. ग्रास कटर सर्रास वापर केला जातो. तर जनावरं शेतकऱ्याने पाळून दुधाची जी गरज आपल्या जिल्ह्याची आहे, कोल्हापूर, सांगली, सातारा किंवा बाहेरून आपण जे दूध मागवतो, या जिल्ह्याची ताण भागवतोय, दुधाची गरज भागवतोय, ती आपल्या जिल्ह्यात निर्माण व्हावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पशूंचा जो चारा आणि जे पशुखाद्य याचे 3 भाग पडतात. पहिला जो भाग असतो तो आपला सुका चारा असतो. त्याच्यानंतर जो दुसरा भाग येतो तो हिरवा चारा आणि तिसरा भाग जो असतो तो पशुखाद्य. पशुखाद्य म्हणजे मार्केटमध्ये जे मिश्र खाद्य मिळतं त्याला आपण पशुखाद्य म्हणतो. आणि चारा म्हणजे सुका चारा आणि हिरवा चारा. तर आता हे जे 3 घटक आहेत, या 3 घटकांमध्ये जनावरांना उपयुक्त असणाऱ्या सर्व ज्या बाबी असतात त्या अंतर्भूत केलेल्या असतात. उदाहरणार्थ प्रथिने असतात, स्निग्ध पदार्थ असतात, कार्बोहायड्रेट्स असतात, पाणी असतं, आणखीन वेगवेगळे असे 3 घटक. या सर्वांचं एकत्रित संमिश्रण म्हणजे हा चारा आणि पशुखाद्य. तर ह्या आपल्याला एक कोकणामध्ये किंवा एक जी जनावरं बाहेर सोडून असतात अशा ठिकाणी एक माहिती कशी असते की जनावराला सकाळी आपण सोडून देतो, जनावर फिरून येतं, त्याच्या पद्धतीने ते चारा खातं, संध्याकाळी घरी येतं. या सर्व बाबीमध्ये त्याला जे उपयुक्त असणारे जे पोषण घटक आहेत ते पूर्ण क्षमतेने किंवा जेवढे पाहिजे आहेत तेवढे त्याला ते मिळत नाही. यासाठी चारा व्यवस्थापन आणि पशुखाद्य याच्यावरती मी तुम्हाला 4 थोड्या गोष्टी सांगेन. शास्त्रीय दृष्ट्या जर आपण गेलं तर याचा एक थंब रूल ठरलेला आहे. या थंब रूलमध्ये सायन्स काय सांगतं की जर एखाद्या जनावरासाठी जर ती गाई 2 लिटर जर दूध देत असेल किंवा समजा 4 लिटर दूध देत असेल तर त्यापैकी 1 लिटर दूध उत्पन्न करण्यासाठी जे आपलं कॉन्सन्ट्रेट फीड असतं म्हणजे पशुखाद्य जे असतं ते 1.5 किलो वापरलं पाहिजे गाभण जनावरांना, म्हणजे व्यालेल्या जनावरांच्या केसमध्ये. आता सध्या आपण व्यालेल्या जनावरांच्या या मुद्द्यावरती बोलू. त्याच्यानंतर हे झालं त्या 1 लिटर दुधाच्या उत्पत्तीसाठी. या व्यतिरिक्त त्याला काळजी घ्यायला पाहिजे. त्यामध्ये गाय जर जास्त दूध देणारी असते, दिवसाला 5 लिटर, 8 लिटर आणि 10 लिटर देणारे सुद्धा गायी आहेत. त्यामध्ये गाईचं दूध काढायच्या आधी आपण तो स्वच्छ पाण्याने म्हणजे कोमट पाण्याने धुवून घ्यायला पाहिजे. त्यामध्ये हे जर नाही केलं किंवा गाय दूध काढल्यानंतर लगेच खाली गोठ्यात बसली तर इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामध्ये स्तनदाह किंवा त्याला इंग्लिशमध्ये आपण मस्टायटिस असं म्हणतो, हा रोग फार प्रामुख्याने आपल्याला दिसतो. आणि ज्या गाई म्हशी
जास्त दूध देतात त्यांच्यात ही गोष्ट होण्याची जास्त शक्यता असते. शेणी आता सध्या शहरामध्ये अग्निहोत्री नावाचं प्रथा चालू आहे आणि तिकडे प्रचंड मागणी आहे. तुमच्याकडे जो व्यक्ती देशपांडे म्हणून आहे त्यांनी तुम्हाला ऑर्डर दिल्या, एवढी मागणी आहे तिथं की त्यांचं सगळं ह्याला पाठवतात, ते हरिद्वारला जाते त्यांचं मटेरियल आणि त्यांची ऑर्डर ह्यांना आली, इस्कॉन मधली त्यांची ऑर्डर आली आहे त्यांना. आणि गोमूत्रापासून एवढे औषधं तयार करता येत आहेत, आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. आपली गाय दूध किती देते आपण हा विचार करतोय, पण दूध हे बाय प्रॉडक्ट समजा, दूध नाही देऊ दे, पण गोमूत्र आणि शेणापासून आपल्याला काय करता येईल. त्यांनी 108 गायी पाहतायत, म्हणजे काहीतरी आहे ना. हे आता जगाच्या उलट्या प्रवाहाने जायला लागल्या, जग चाललंय गाय विकून टाकायला लागले, पण काकांनी 108 गायी जमा केल्या. काय केल्या तर त्यांनी ओळखलंय आणि 1-2 वर्षात आपल्या तालुक्यात गायी बघायला मिळणार नाही. त्यावेळेला ह्यांना लोकांना कळ, पशुपालकांना कळ की ह्यांनी केलेलं काम बरोबर आहे. तुमच्याकडे त्यावेळेला लोक येतील की आम्हाला गायी द्या. 3 वर्षाच्या काळात जर शेतकऱ्यावर 1 लाख रुपयाची म्हैस आणि 2 लाख 1 लाखाची जर गाय तयार होणार असेल तर कृत्रिम रेतन सगळ्यांनी करायला पाहिजे. तर कृत्रिम रेतन म्हणजे काय? कृत्रिम रेतन म्हणजे सिद्ध वळू असतो, म्हणजे प्रयोगशाळेनं स्टँडर्डाईज केलेले वळू असतो. त्याचं वीर्य एका विशिष्ट तापमानाला आपल्या त्या कांडीत बसलं जातं आणि ते एका विशिष्ट तापमानाला साठवून आपल्यापर्यंत पोचवलं जातं आणि आपण ते एका विशिष्ट तापमानाला आणून ते आपण परत कृत्रिम रेतन करतो. आता कृत्रिम रेतनाचे फायदे असे आहेत की तुम्ही कृत्रिम रेतन, जसं मी तुम्हाला सांगितलं, गाई आणि म्हशी ज्याचं सध्या ट्रेंडिंग आहे किंवा त्याला चांगलं मार्केट आहे असं वीर्य आपण म्हणू शकतो. अडचणीच्या ठिकाणी आपण ते भरू शकतो. गाय अपंग असेल, आदू असेल तर तिला पण आपण कृत्रिम रेतन करू शकतो. ती कधी करायची कृत्रिम रेतन? एक तर सकाळी लवकर, म्हणजे ऊन पडायच्या आत, ऊन जास्त व्हायच्या आधी, साधारण टेम्परेचर 8-9 नंतर आपल्याला 10 पर्यंत भरपूर व्हायला, 10च्या आधी सकाळी, आणि संध्याकाळी 5:30-6 नंतरच्या वेळेला तापमान बऱ्यापैकी कमी झालेलं असतं. अशा त्याची कारणं अशी आहेत की त्याला रिझल्ट येतो. दुपारी 2ला भरलेली म्हैस गाप जात नाही का, तर गाप जाऊ शकते, पण त्याची काय आपण गॅरंटी देऊ शकत नाही. आता दुसरं असं झालं की या वेळा आम्ही आतापर्यंत सर्व आपण सांगायचो की गाईमध्ये 16 ते 18 तास किंवा 24 तास आणि म्हशीमध्ये जवळजवळ 48 तास, म्हणजे 24 तासातून 48 तास. आता ह्या वेळा थोड्याशा अजून न्यूट्रिशन, त्याचं वातावरण आणि गायींची एकंदरीत हार्मोनल लेवल या सगळ्या गोष्टी त्याच्यानंतर ती बदला लागली. आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे की आता गाई 3 दिवस माझ्यावर आहे. तुमची आपली जुनी पद्धत आम्ही तुम्हाला सांगायचो की सकाळी आल्यावर आपण संध्याकाळी भरवू, पण माझ्या माहितीप्रमाणे सकाळी आली काय संध्याकाळी जर भरवली ती 100% रिपीट व्हायला लागली. कारण त्यामुळे ती एक तुम्ही आता नवीन गोष्ट लक्षात घेतली. आता कृत्रिम रेतनाचा टाइम थोडा चेंज झाला. काजू बोंड संदर्भात झालेल्या ब्राझील दौऱ्यात नॉन डिस्क्लोजर करार करण्यात आला आहे. लवकरच त्या कंपनीचे MD व टीम भारतात येणार आहेत. येथील काजूची ते पाहणी करणार असून त्यानंतर काजू बोंडावरती प्रक्रिया सुरू केल्यावर चांगला दर काजू बागायतदारांना मिळणार आहे. काजू शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडेल असा विश्वास माजी मंत्री सिंधुदुर्ग योजनेचे अध्यक्ष आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. जवळजवळ 1,95,000च्या आसपास, म्हणजे जवळजवळ 2 लाख हेक्टर जमिनीमध्ये काजूची लागवड आहे आणि हे काजूचं आपण काजू गर प्रक्रिया करतो, परंतु काजू बोंड फुकट जात असतं आणि ब्राझील देशामध्ये याच्यावर विशेष संशोधन झालं आहे आणि त्याला वेगवेगळ्या तऱ्हेची पेय तयार केली जातात, काजूचं ज्यूस विकलं जातं. तर या संदर्भातला करार आम्ही आमच्या ब्राझीलच्या दौऱ्यात केलेला आहे. त्याला नॉन डिस्क्लोजर ॲग्रीमेंट म्हणतात, कारण ती एक पेटंटेड टेक्नॉलॉजी आहे आणि त्यांचे जे कंपनी आहे ॲमेझॉनिका मुंडी, त्याचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि सर्व लोक ही भारतामध्ये साधारण 1-2 आठवड्यामध्ये येतील. इथल्या काजूची ते पाहणी करतील आणि त्याच्यानंतर काजूच्या बोंडावर जर प्रक्रिया आम्ही सुरू करू शकलो तर निश्चितपणे चांगला असा दर हा काजूच्या शेतकऱ्यांना मिळायला लागेल आणि काजूच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगली अशी क्रांती होईल. तर या दृष्टीने चांगला दौरा झाला आणि त्याच्यात ह्या दौऱ्याच्या दरम्यान ब्राझीलचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे की भारतीय गायींचं संवर्धन हे ब्राझीलमध्ये केलं गेलं आणि त्याच्या वेगवेगळ्या संकरित जातीसुद्धा बनवण्यात आल्या. तर आपली कोकण कपिला जी गाय आहे, या कोकण कपिलाच्या संदर्भात त्याचं दुधाचं हे वाढावं याच्यासाठी आम्ही चर्चा केली तिथल्या यांच्याशी आणि ती मंडळीसुद्धा ऑनलाईन त्याची मीटिंग होणार आहे आणि ते सुद्धा तंत्रज्ञान आपल्याकडे मिळालं तर कोकणामधली ही जी एक व्हरायटी आहे कोकण कपिला, आम्ही सध्या सहभाग गाई देतो आहे. देशी गाईंची आम्ही जी स्कीम सुरू केली आहे त्याच्यामध्ये
जर कोकण कपिलाचं जर आपण मिल्क यील्ड वाढवू शकलो तर कोकण कपिलाचा सुद्धा A2 मिल्क म्हणून वापर करता येईल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. काजू बोंडाबाबत ब्राझील दौऱ्यात महत्वाचा करार. पालकमंत्री कक्षामुळे जनतेचे प्रश्न जलद गतीने सुटणार, पालकमंत्री नितेश राणे यांचं प्रतिपादन. आणि सफाई कर्मचाऱ्यांच्या PF वर कोणाचा डल्ला. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.